To start our next chapter under Unit 3, that is the antiviral agents. Okay. Antiviral agents. Antiviral drugs are available to treat only a few viral diseases. आतापर्यंत आपण अँटीबायोटिक पाहिले, त्यानंतर अँटी ट्युबरक्युलर ड्रग्स पाहिले, त्याच्यात काय अँटीबायोटिक पाहिले, अँटी युटीआय पाहिले, पण दिस आर द अँटीव्हायरल. आता फ्यू व्हायरल डिसीजेस साठी स्पेसिफिक आहेत, कारण हे ड्रग याच इन्फेक्शन साठी वापरले जातात. बिकॉज यू विल नो अबाउट द डिफरन्स इन अ मायक्रो ऑर्गॅनिझम. Okay. The reason for this is the fact that viral replication is so intimately associated with the host cell. व्हायरल साठी वेगळी कॅटेगरी येण्याचं कारण असं की व्हायरसचं स्ट्रक्चर हे वेगळं आहे आणि तो सिमिलर आहे होस्ट सेलच्या, म्हणजे ह्युमन सेल सारखा थोडासा सिमिलर मध्ये येतो, असोसिएट असतो होस्ट सेलशी. ओके, दॅट एनी ड्रग दॅट इंटरफिअर सिग्निफिकंटली विथ व्हायरल रिप्लिकेशन इज लाईकली टू कॉज अ टॉक्झिक इफेक्ट टू द होस्ट. जर आपण व्हायरल इन्फेक्शन झालंय म्हणून व्हायरल जे जे रिप्लिकेशन आहे त्याला डिस्टर्ब करणारं किंवा इंटरफेअर करणारं जर एखादा एजंट किंवा ड्रग दिला, तर तो होस्ट सेल मध्ये सुद्धा इफेक्ट दाखवू शकतो त्याच पद्धतीचा, ज्याच्यामुळे की होस्ट सेलची सुद्धा डेथ किंवा डॅमेज सेल्स ना होऊ शकतो. Antiviral agents are totally different from antibacterial drugs and antiprotozoan drugs. हे कम्प्लिटली वेगळी कॅटेगरी आहे किंवा वेगळं येतं. सिन्स व्हायरसेस आर ऑब्लिगेट इंट्रासेल्युलर पॅरासाइट, म्हणजे सेलच्या आत असणारे पॅरासाइट्स आहेत. देअरफॉर अँटीव्हायरल एजंट्स मस्ट बी कॅपेबल ऑफ सिलेक्टिव्हली इनिबिटिंग व्हायरल फंक्शन्स विदाउट डॅमेजिंग द होस्ट सेल. त्याच्यामुळे टार्गेट करत असताना ह्या ड्रगचं सिलेक्शन फार परफेक्ट पाहिजे, म्हणजे ते व्हायरसलाच जाऊन अटॅच झाले पाहिजे किंवा व्हायरसवरच ऍक्शन दाखवली पाहिजे, होस्ट सेलवरती कुठलीही ऍक्शन दाखवायला. मेकिंग सच अ ड्रग इज अ व्हेरी डिफिकल्ट, कारण आता सेलच्या आत तर जाणार आहे आपल्या, पण तिथं जाऊन त्याला व्हायरसला अटॅक करायचंय, परंतु होस्ट सेलला धक्का पण पोहोचेल, असं करणं थोडंसं डिफिकल्ट आहे. त्याच्यामुळे सिलेक्टिव्हिटी फॉर इम्पॉर्टंट. नेक्स्ट, मोस्ट अँटीव्हायरल्स आर टार्गेटेड टुवर्ड्स द व्हायरल एन्कोडेड एन्झाइम्स. व्हायरसचे जे एन्झाइम्स आहेत त्याला एन्कोडेड आहेत, त्याचा मदत घेऊन आपल्याला हे करता येतं. टुवर्ड्स द स्ट्रक्चर ऑफ व्हायरस दॅट आर इम्पॉर्टंट फॉर रिप्लिकेशन, आणि ते स्ट्रक्चर व्हायरसच्या रिप्लिकेशन साठी इम्पॉर्टंट. मोस्ट ऑफ दीज आर केमिकल कंपाऊंड्स most of these are chemical compounds or biochemical inhibitors of viral encoded enzymes. The chemical compounds किंवा biochemical inhibitors जे आहेत ते viral encoded enzymes आहेत. Molecular virology. Okay, molecular virology studies are succeeding in identifying virus specific functions that can serve as antiviral therapy. तर मॉलिक्युलर व्हायरोलॉजी जी आहे याची स्टडी आपल्याला असं सांगते की व्हायरसचं आयडेंटिफिकेशन करणं, त्याचे स्पेसिफिक फंक्शन्स फाइंड आउट करणं हे अँटीव्हायरल थेरपीसाठी उपयोगी होतील. द मोस्ट इम्पॉर्टंट स्टेज टू टार्गेट इन अ व्हायरल इन्फेक्शन आर ऑफ progeny virus particle, means attachment of virus to host cell, uncoating of viral genome, regulation of viral reverse transcription, replication of viral nucleic acid, translation of viral protein, assembly and maturation and release. Means these are the steps. म्हणजे एक व्हायरस जर बॉडीमध्ये एंट्री केला तर तो सगळ्यात अगोदर काय होतो, होस्ट सेल अटॅच होतो, त्यानंतर व्हायरल जिनोमला तो अनकोड करतो, त्यानंतर व्हायरसचं रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन होतं, आणि सेल्सच्या आत गेल्यानंतर रिप्लिकेशन ऑफ व्हायरल न्यूक्लिक ऍसिड, व्हायरसचे जे न्यूक्लिक ऍसिड आहेत त्याचं रिप्लिकेशन होतं, ट्रान्सलेशन होतं व्हायरल प्रोटीन्सचं, त्यांची असेंबलिंग होते, मॅच्युरेशन होतो, आणि त्यानंतर फ्रेश व्हायरस म्हणजे डॉटर व्हायरस आपण ज्याला म्हणू शकतो किंवा नवीन तयार झालेला व्हायरस हा पुढे प्रोसीड होतो किंवा रिलीज केला जातो. रेजिस्टन्स टू अँटीव्हायरल ड्रग has become a problematic because of high rates of mutation. आणि व्हायरसमध्ये हे चेंजेस कंटिन्युअस होत असतात डीएनएच्या सिक्वेन्स मध्ये, त्याच्यामध्ये म्युटेशन आढळतं, आणि म्युटेशनचा हायर रेट असल्यामुळं रेजिस्टन्स येते अँटीव्हायरल ड्रग्सना. ओके, नेक्स्ट, फ्युचर रिसर्चर्स आर नेसेसरी टू लर्न how to minimize the emergence of drug resistance variant virus and to design more antivirals. आता फ्युचर रिसर्च जे आहे ते गरजेचं झालंय, आणि त्याच्यासाठी आपल्याला ड्रग रेजिस्टन्स मिनिमम करून अँटीव्हायरल थेरपी किंवा ड्रग्स सिंथेसाइज करायचे किंवा डिझाईन करायचे. डिझाईन मोर अँटीव्हायरल बेस्ड ऑन मॉलिक्युलर इन्साइट इन टू द स्ट्रक्चर अँड रिप्लिकेशन ऑफ डिफरंट क्लासेस ऑफ एजंट. त्याच्यामुळे वेगवेगळे रिएजंट्स, एजंट्स, ड्रग्ज आपण याच्यात वापरण्याचा प्रयत्न करतो. नेक्स्ट,
stage in viral replication which are possible target for chemotherapeutic agent. Okay, attachment to host cell, that is uncoating. Amantadine जिथे काम करते त्यानुसार अनकोटिंग वर काम करणार अमॅन्टाडिन आहे. सिंथेसिस ऑफ व्हायरल mRNA इंटरफेरॉन, ट्रान्सलेशन ऑफ mRNA इंटरफेरॉन मध्ये काम करतं. रिप्लिकेशन ऑफ व्हायरल RNA और DNA न्यूक्लियोसाइड अनालॉग्स इथे काम करतात. मॅच्युरेशन ऑफ न्यू व्हायरस प्रोटीन्स प्रोटीएज इनहिबिटर्स म्हणून काम करतात. बडिंग अँड रिलीज. नेक्स्ट, two useful antivirals are nucleoside analogs and the interferons. दोन महत्वाचे useful antivirals आहेत. Diseases for which effective therapies available. हर्पिस सिम्प्लेक्स व्हायरस याच्यामध्ये असायक्लोव्हिर हा परफेक्ट ऍक्टिव्हिटी दाखवतोय किंवा प्रॉपर थेरपी अवेलेबल आहे. व्हेरिसेला झोस्टल व्हायरस याच्यामध्ये पण असायक्लोव्हिर काम करते. सायटोमेगॅलो व्हायरस याच्यामध्ये पण गॅनसायक्लोव्हिर, फॉस्कार्नेट हे काम करतात. एड्स इज अ व्हायरल इन्फेक्शन, त्याच्यामध्ये झिडोविडिन, लॅमिउडिन, प्रोटीएज इनहिबिटर्स इन कॉम्बिनेशन वापरलं जातं बिकॉज इट इज अ अँटीव्हायरल सिंड्रोम, व्हायरल सिंड्रोम म्हणता येईल. रेस्पिरेटरी सिन्सायटल व्हायरस दॅट इज रेबावेरिन हा पण वापरात येतो. आणि इन्फ्लुएन्झासाठी अमॅन्टाडिन. न्यूक्लियोसाइड analogs काय आहे? Most of the antiviral drugs are nucleoside analogs. These are limited in inhibitory activity to use against herpes virus and HIV. हे न्यूक्लियोसाइड जे आहेत म्हणजे त्या व्हायरसच्या न्यूक्लियोसाइडला मायमिक करतात किंवा त्याच्या सारखं स्ट्रक्चर याचं दिसतं. हे कामात येतं. हर्पीस व्हायरस आणि HIV व्हायरस मध्ये फार उपयोगी आलेलं आहे पण लिमिटेड आहे. Okay. These inhibit the nucleic acid replication by inhibition of enzyme. इनिबिट न्यूक्लिक ऍसिडचं रिप्लिकेशन इनिबिट करते आणि त्यासोबतच त्याचं एन्झाईमचं पण म्हणजे मेटाबॉलिक पाथवे जे आहेत प्युरिन्स अँड पिरिमिडिन्सचे त्याच्या पाथवेला एन्झाईम्स जे वापरात येतात त्याला इनिबिट करण्याचं काम. Sometimes some analogs are incorporated into nucleic acid and block further synthesis or alter its function. जे काही analogs आहेत जे की न्यूक्लिक ऍसिड मध्ये इनकॉर्पोरेट होतात आणि फर्दर सिंथेसिस ब्लॉक करतात कारण न्यूक्लिक ऍसिडचं स्ट्रक्चर चेंज झालं की त्याच्यानंतर फर्दर सिक्वेन्सिंग किंवा व्हायरल न्यूक्लिक ऍसिडचं सिंथेसिस होऊ शकत नाही. ड्रग्स कॅन बाइंड बेटर टू व्हायरल DNA पॉलिमरेज. आता जो काही ड्रग आपण देतो याच्यात न्यूक्लियोसाइड अनालॉग मधला तो व्हायरल DNA पॉलिमरेजला बाइंड होते रादर दॅन सेल्युलर DNA पॉलिमरेज. जर सेल्युलर DNA पॉलिमरेजला जर अटॅच होत असेल तर होस्ट सेलला टॉक्झिसिटी ऑब्झर्व. एक्झाम्पल आहे याचं असायक्लोव्हिर, व्हॅलास्क्लोव्हिर, पेनिसिक्लोव्हिर, फॅमिसिक्लोव्हिर, लॅमिउडिन अँड झिडोवुडिन अँड झायडोवुडिन. Penetration and uncoating of virus are required to deliver the viral genome into the cytoplasm of the host cell. एकदा का व्हायरस तुमच्या होस्ट सेलला अटॅच झाला की त्यानंतर त्याचं अनकोटिंग होतं आणि जो व्हायरल जिनोम आहे तो होस्ट सेलच्या आत इन्सर्ट केला जातो. त्याच्यानंतर फर्दर प्रोसेस स्टार्ट होते. तर या ठिकाणी काम करण्यासाठी अरेल्डोन, डिसॉरॉक्सिल अँड प्लिओनारिल आर द कंपाऊंड्स विच ब्लॉक अनकोटिंग ऑफ पिकोर्ना व्हायरस. ओके, पिकोर्ना व्हायरस. आता याच्यामध्ये काय होतं की जस्ट अटॅच झालं पण त्याचं अनकोटिंग होऊ द्यायचं म्हणजे जिनोम जर होस्ट सेलमध्ये एंट्री झाल्यानंतर व्हायरल इन्फेक्शन होणार नाही. अनदर एक्झाम्पल अमेंटाडिन, रिमेंटाडिन ऑल्सो इनहिबिट द पेनिट्रेशन. ओके, त्याचं पेनिट्रेशन सुद्धा इनहिबिट होण्याचं काम होतं. नेक्स्ट, न्यूक्लियोटाइड analogs. These are synthetic compounds which resemble nucleosides but have an incomplete or abnormal deoxyribose or ribose group. सिंथेटिक कंपाऊंड आहे जे की न्यूक्लियोसाइड सारखं स्ट्रक्चर रिझेंबल करतात आणि इनकम्प्लीट और अबनॉर्मल डिऑक्सीरायबोज और रायबोज ग्रुप आहे म्हणजे जो रायबोज शुगर आपल्याला लागते ती इनकम्प्लीट किंवा अबनॉर्मल. These compounds are phosphorylated to the triphosphate. हेच डिफेक्टेड रायबोज काय होतं की तुमचं फॉस्फोरिलेट केलं जातं ट्रायफॉस्फेट फॉर्म करण्यासाठी विदिन द इन्फेक्टेड सेल. ज्या सेलमध्ये इन्फेक्शन आहे तिथे हे फॉस्फोरिलेट होतं पण रॉंग कंपाऊंडने किंवा स्ट्रक्चरली स्मॉलर चेंज. In this form, the drug competes with normal nucleotides for incorporation into viral DNA or RNA. मग काय होतं हे जे न्यूक्लियोटाइड आहे तो तयार होणार आहे पण चुकीचा रायबोज घेऊन आणि तो रायबोज जो आहे डीएनएच्या सिंथेसिससाठी वापरला जाणार आहे व्हायरल डीएनएच्या आत पण तो काम करेल का? नाही करणार कारण बिकॉज इट कंटेन्स द रॉंग शुगर.
Okay. Incorporation of drug into growing nucleic acid chain results in irreversible association with the viral polymerase and chain termination. जो व्हायरल पॉलिमरेज आहे त्याच्याशी हे इनिबिट होईल. इरिव्हर्सिबल असोसिएशन एकदा का बाइंड झालं व्हायरल पॉलिमरेजशी फर्दर ते प्रोसीड होणार नाही कारण चेन तिथंच संपून जाईल टर्मिनेट होईल. नेक्स्ट इंटरफेरॉन. There are three classes of interferon: alpha, beta, and gamma. The alpha and beta interferon are cytokines which are selected by virus infected cells. These are cytokines which are secreted by a virus infected cells. आता cytokines आहेत म्हणजे human body is responsible for self defense. त्याच्यानंतर ज्यावेळेस व्हायरस एंट्री करतात बॉडीमध्ये तर ह्युमन बॉडी हॅव अ टेंडन्सी टू रिलीज सम ऑफ द हार्मोन्स किंवा रिएजंट्स किंवा सिग्नल्स टुवर्ड्स द इम्युनिटी सिस्टीम टू अटॅक गेट द डिफेन्सिव्ह मेकॅनिझम. मग त्याच्यामध्ये हे सायटोकाइन्स रिलीज होतात जे की व्हायरस infected cells द्वारे रिलीज केले जातात. They bind to specific receptor on adjacent cells and protect them from infection by virus. They bind to a specific receptors. एका specific receptor ला bind केले जातात आणि adjacent cell आणि protect from infection by virus. They form a part of immediate protective host response. Immediate protective host response ने जे की invasion by viruses आहेत. In addition to these direct antiviral effects, alpha and beta interferon also enhance the expression of class 1 and class 2 MSC molecules on the surface of infected cell. In this way, enhancing the presentation of viral antigen to specific immune cells. आता हा जो रिस्पॉन्स आहे सायटोकाइन्स येण्याचा किंवा अँटीजन येण्याचा तो एक स्पेसिफिक इम्युन सेल रिस्पॉन्स आहे आणि हा सायटोकाइन्स वापरूनच आपण तिथे डायरेक्टली अटॅक करू शकतो. Their presence can be demonstrated in body fluids during the acute phase of virus infection. आणि त्याचा प्रेझेन्स आपल्याला कधी लक्षात ज्यावेळेस आपण ब्लड, युरिन याचं चेकअप करतो किंवा टेस्टिंग करतो त्याच्यामध्ये जर हे अँटीजन्स दिसत असतील याचा अर्थ व्हायरल इन्फेक्शन झालेले. Recombinant alpha and beta interferon are now available and have been used for the treatment of chronic hepatitis B and C infections. Recombinant आहेत जे की आपण वापरतो व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी च्या व्हायरस इन्फेक्शन साठी. However, side effects of such as fever, malaise and weight loss have limited of the use. याचे काही साइड इफेक्ट्स आहेत जे की फिवर, मलाइज अँड वेट लॉस आहेत त्याच्यामुळे याचा वापर जो आहे तो कमी आहे. गॅमा इंटरफेरॉन or immune interferon is a cytokine secreted by TH1 and CD4 cell. हा एक सायटोकाइन आहे जो की सिक्रेट होतो TH1 आणि CD4 सेल्सनी. इट्स फंक्शन इज टू एनहान्स स्पेसिफिक टी सेल ला एनहान्स करण्याचं काम करतात ज्याच्यामुळे की इम्युनिटी रिस्पॉन्स वाढतो. टी सेल्स मेडिएटेड इम्युन रिस्पॉन्स. मेकॅनिझम ऑफ ऍक्शन ऑफ इंटरफेरॉन्स. Enhancement of the specific immune response by increasing the expression of MSC class 1 molecules on the surface of infected cell. The interferon increases the opportunity for specific cytotoxic T cells to recognize and kill the infected cells. Direct antiviral effect, degradation of viral mRNA. हा काय होतं व्हायरल एमआरएनएचं डिग्रेडेशन होतं. इनहिबिशन ऑफ प्रोटीन सिंथेसिस म्हणजे एमआरएनएचं डिग्रेडेशन झालं तर प्रोटीन सिंथेसिस होणार नाही कारण ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन होणार नाही and prevents the infection of new cell infection थांबेलच. Immunoglobulin therapy, that is passive immunization. Passive immunization is a transfer of immunity to host by means of immunoglobulins, that is प्री-फॉर्म्ड अँटीबॉडीज. आता पॅसिव्ह इम्युनायझेशन म्हणजे एकदा का होस्ट असेल म्हणजे पेशंट झालाय ज्याला की व्हायरल इन्फेक्शन आहे त्याला आपण हे पॅसिव्ह इम्युनायझेशन देतो म्हणजे प्री फॉर्म्ड अँटीबॉडीज आपण त्या पेशंट्सला देतो. त्याच्यामुळे काय होतं की पॅसिव्ह इम्युनायझेशन जो दुसऱ्या त्याचे स्वतःचं इम्युनिटी काम नाही करत आहे तर ते आपण बाहेरून देतो. These immunoglobulins are typically prepared by cold ethanol fractionation as a 16% solution of gamma globulin from large pools of serum obtained from blood donation of at least 1000 donors. जे आपण ब्लड डोनेट करतो त्याच्यातलं सिरम सेपरेट केलं जातं ॲज यू नो. त्याच्यातलं 16% ऑफ गॅमा ग्लोब्युलिनचा वापर करून त्याचा पूल बनवलं जातं. 1000 डोनर्सचं सिरम घेतलं जातं त्याच्या पूल पासून 16% सोल्युशन बनवलं जातं जे की हे इन्फेक्टेड आहे. मग त्याच्यापासून आपल्याला ह्याचं पॅसिव्ह इम्युनायझेशन करता येतं. इम्युनोग्लोब्युलिन फ्रॉम इम्युन इंडिव्हिज्युअल्स कॅन बी युज्ड फॉर prophylaxis to prevent viral infection
इन एक्सपोज्ड बट नॉन इम्युन इंडिव्हिज्युअल्स. पण हे कुणासाठी उपयोगी आहे? ज्याच्यामध्ये की इम्युनिटी सिस्टीम ही कॉम्प्रोमाइज आहे किंवा काम करत नाहीये, तशामध्ये हे कामाचं आहे. ओके. It works by binding to extracellular virions and preventing them from attaching to and entering susceptible cell. It works by binding to extracellular virus. Extracellular virus ला ते bind करतात, preventing them from attaching to and entering susceptible cells. The protective effect is short lived. याचा जो इफेक्ट आहे तो शॉर्ट लाईव्ड अप टू 3 months. याचा जो इफेक्ट दिसणार आहे पॅसिव्ह इम्युनायझेशनचा तो फक्त 3 महिन्यापर्यंत दिसणार आहे. बिकॉज द अँटीबॉडीज आर मेटाबोलाइज बाय द होस्ट, आणि अँटीबॉडीज हे होस्टच्या ह्यानी मेटाबोलाइज केले जातात. नॉर्मल इम्युनोग्लोब्युलिन्स. This is a pooled product prepared from the serum of normal blood donors. It contains low titrates of antibody to a wide range of human viruses. It is mainly used as a prophylaxis against hepatitis A virus infection. याच्यात काय होतं की नॉर्मल इम्युनोग्लोब्युलिन याच्यात पेशंटचं ब्लड नाहीये, तर नॉर्मल पर्सनचं ब्लड घेतलं जातं आणि त्याच्या थ्रू बनवलं जातं, आणि हा जास्त उपयोगी पडतो हेपॅटायटिस ए व्हायरस इन्फेक्शन मध्ये. पार्वोव्हायरस इन्फेक्शन अँड एंटरोव्हायरस इन्फेक्शन ऑल्सो इन न्यूनोट्स मध्ये जे ऑब्झर्व होतात त्याच्यात पण याचा वापर होतो. हायपर इम्युनोग्लोब्युलिन्स. Immunoglobulins may be prepared from the serum of selected individuals who have high titers of antibodies to a particular virus. एखाद्या व्हायरससाठी एखादा पेशंट फार अँटीबॉडी तयार करतोय, मग त्याच्याकडनं आपण त्या अँटीबॉडीज किंवा ब्लड कलेक्ट करायचे सिरम आणि त्याच्या थ्रू हे हायपर इम्युनोग्लोब्युलिन्स मिळतात. जोस्टर इम्युनोग्लोब्युलिन्स. प्रिव्हेन्शन ऑफ व्हॅरिसेला इन अन इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड चिल्ड्रन अँड न्यूनट्स. ज्याच्यामध्ये की इम्युनिटी कम्प्लिटली कोलॅप्स आहे किंवा कॉम्प्रोमाइज आहे चिल्ड्रन मध्ये किंवा न्यूनट्स मध्ये, आणि त्यांना व्हायरिसेला इन्फेक्शन होण्यापासून वाचवण्यासाठी हे इम्युनोग्लोब्युलिन्स दिली जातात. ह्युमन रेबीज इम्युनोग्लोब्युलिन. पोस्ट एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस. म्हणजे रेबीज होईल या शंकेने ज्यावेळेस आपण प्रोफायलॅक्सिस करतो त्यावेळेस इंडिव्हिज्युअल हु हॅज बीन बिटन बाय द रॅबिड रेबीज ॲनिमल, म्हणजे जे ॲनिमलला झाले त्यांनी जर चावलं तर फॉर द प्रिव्हेंटिव्ह पर्पज, म्हणजे झाल्यानंतर याचा आपण घेऊ शकतो. हेपॅटायटिस बी इम्युनोग्लोब्युलिन. Non-immune individual who has been exposed to HPV. This is the structures of different drugs. Structure of the most common nucleoside analogs that are antiviral drug. The chemical distinction between the natural deoxynucleoside and the antiviral drug analogs are highlighted. Arrows indicate the related drugs, and valacyclovir not shown is the valyl ester of acyclovir. Famiciclovir is the diacetyl 6-oxy analog of peniciclovir. Both of these drugs are metabolized in the active drug liver and intestinal wall. आता याच्यात हायलाइट केलेले की चेंजेस काय काय आहेत. दिस इज द आयडोनोसिन विच इज अ ह्युमन किंवा बॉडीमध्ये आपल्या ऑलरेडी आहे न्यूक्लिओसाइड. गॉनोसिन, थायमिडिन आणि सायटिडिन, आणि याचे ड्रग्ज जातात. डायडिऑक्सी इनोसिन हा स्ट्रक्चर आहे. याच्यात चेंजेस जे आहेत त्या पद्धतीने दाखवलेत कलर चेंजेसने. त्याच्यानंतर हा आहे रिबावेरिन, याच्यामध्ये ऍडिशन आहे. चेंजेस कुठं आहेत तर हा रिंग नाहीये. त्याच्यानंतर आहे पेनिसिक्लोव्हिर, याच्यामध्ये चेंजेस आहेत डाऊन साइडच्या रिंग मध्ये. हा आहे असायक्लोव्हिर. त्यानंतर आहे गँगसिक्लोव्हिर, याच्यामध्ये पण सिमिलर टू असायक्लोव्हिर स्ट्रक्चरल चेंजेस आहेत. त्याच्यानंतर सायटिडिनचे वेगवेगळे डेरिव्हेटिव्ह आहेत. सायटिडिनचा पहिला डेरिव्हेटिव्ह सिडोफ्लोव्हिर, दुसरा आहे डायडिऑक्सीसायटिडिन, आणि तिसरा आहे लॅमिवुडिन. दिस इज द अगेन्स्ट द अँटी HIV यू कॅन से. थायमिडिनचे डेरिव्हेटिव्ह आहेत ट्रायफ्लोरिडिन. त्याच्यानंतर आयडोडिऑक्सीयुरिडिन, स्टाउडिन, ॲझिडोथायमिडिन. दिस आर द ड्रग्स. म्हणजे प्रत्येक जो न्यूक्लिओसाइड आपल्या बॉडीमध्ये अवेलेबल आहे हॉस्टेलमध्ये त्याच्याशी रिलेटेड स्ट्रक्चरल सिमिलर हे ड्रग्ज इथं दाखवलेत, आणि त्याचे स्ट्रक्चरल चेंजेस या कलर चेंजेसने दाखवलेले. Activation of acyclogonosine in herpes simplex virus infected cell. Acyclovir is converted to acyclogonosine monophosphate acyclo-GMP by herpes specific viral thymidine kinase, then to acyclogonosine triphosphate by a cellular kinase. हा तुमचा असायक्लोव्हिर व्हायरल थायमिडिन कायनेजच्या मदतीने असायक्लोगोनोसिन मोनोफॉस्फेट असायक्लो-GMP मध्ये कन्वर्ट होतोय, आणि हा फर्दर 2 ATP वापरून सेल्युलर कायनेजच्या मदतीने असायक्लो-GTP तयार होतो. दिस इज द ओव्हरऑल मेकॅनिझम.
Amantadine hydrochloride, Rimantadine hydrochloride, Iridone, phosphophenoformic acid, and phosphophonoacetic acid. These are some of the drugs. Structures of non-nucleoside antiviral drugs. हे non-nucleoside आहेत. Zidovudine, Saquinavir, Didanosine, Zalcitabine and Lamivudine. हे काही अजून antiviral drugs आहेत. These are the latest one, Ritonavir and Indinavir. These are all about the antiviral drugs. Okay, this is all about the antiviral agents which are seen in a short review type. Okay, anybody having any